नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर नीता गायकवाड आपले एमपीएससी आणि यूपीएससी कट्टा या चॅनल मध्ये आपलं स्वागत करते. फ्रेंड्स, आजच्या लेक्चर मध्ये आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वाचा टॉपिक परीक्षेसाठी, तो म्हणजे 1857 चा उठाव. इंडियन हिस्ट्री मध्ये हा 1857 चा उठाव अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावर 101% प्रश्न अगोदरही विचारले गेले आहेत आणि आता येणाऱ्या परीक्षेतही विचारले जातील. त्याबद्दल आपल्याला माहिती असायला हवी. तर 1857 च्या उठावामध्ये आपण महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. एक तर प्रमुख कारणे, सर्वात पहिल्यांदा पाहणार आहोत की 1857 च्या उठावात म्हणजे काय, त्यानंतर त्याची कारणे, प्रसार, अपयशाची कारणे, उठावाचे परिणाम आणि उठावानंतरची परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. सो फ्रेंड्स, इथे पहा, जस्ट हायलाइट द टॉपिक. इसवी सन 1857 मध्ये भारतीय जनतेने इंग्रजी सत्तेविरुद्ध केलेला उठाव ही भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी घटना होती. या उठावाने भारतातील इंग्रजी सत्ता कोलमडून पडली नसली तरी तिला जबरदस्त असा हादरा मात्र निश्चितच बसला. म्हणूनच या उठावानंतर इंग्लंडच्या सरकारला आपल्या हिंदुस्थान विषयक धोरणात आमूलाग्र बदल करावा लागला आणि या उठावाला काही इतिहासकारांनी शिपायांचे बंड असे म्हटले आहे. परीक्षेत येण्यासारखा प्रश्न आहे की कोणत्या उठावाला शिपायांचे बंड असे म्हटले गेले किंवा 1857 च्या उठावाला काय म्हटले गेले, आणि ऑप्शन्स येतील तर त्यामध्ये शिपायांचे बंड आणि 1857 चा उठाव या दोन गोष्टी लक्षात ठेवा. परंतु खऱ्या अर्थाने तो भारतीय जनतेच्या मनात इंग्रजी सत्तेविषयी निर्माण झालेल्या असंतोषाचा स्वाभाविक उद्रेकच होता. म्हणूनच या उठावाला स्वातंत्र्य युद्ध असे संबोधणे जास्त संयुक्तिक ठरेल. या उठावाच्या मुळाशी व्यापक राष्ट्रवादाची प्रेरणा कितपत होती हा वादाचा विषय असला तरी त्याद्वारे भारतीयांनी इंग्रजी सत्तेविषयीचा आपला असंतोष अतिशय उग्र स्वरूपात प्रकट केला होता, याबद्दल शंका घेण्यास वाव नसावा. नेक्स्ट आपण पाहणार आहोत, टॉपिक रिलेटेड जाणार आहोत की सर्वात पहिलं की इसवी सन 1857 च्या उठावाची आपण प्रमुख कारणे पाहणार आहोत. जस्ट हायलाइट द टॉपिक सो देन इट विल हेल्प यू टू अंडरस्टँड व्हॉट वी आर स्टडींग. द फर्स्ट थिंग इज राजकीय कारणे काय होती. 1857 च्या उठावाची प्रमुख कारणे, त्याच्यामध्ये राजकीय, धार्मिक, आर्थिक आणि लष्करी प्रशासकीय तत्कालीन अशी 5 प्रकारची कारणे होती. फर्स्ट आहे राजकीय कारणे. तर लॉर्ड डलहौसी याने भारतात इंग्रजी साम्राज्याचा विस्तार घडवून आणण्यासाठी अवलंबिलेल्या विस्तारवादी व आक्रमक धोरणामुळे भारतात मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झाला. लॉर्ड डलहौसीने दत्तक वारसा नामंजूर केला. त्यानंतर संस्थानातील गैरकारभार इत्यादी कारणे पुढे करून अनेक संस्थाने त्यांनी ब्रिटिश साम्राज्यात विलीन करून घेतली. त्यामुळे अनेक संस्थानिक हे ब्रिटिशांच्या विरोधात गेले आणि त्या संस्थानातील प्रजाही इंग्रजांवर बिथरली. इंग्रजांच्या या धोरणामुळे येथील काही जमीनदारांचे हितसंबंध दुखावले गेले होते, त्यामुळे त्यांचाही इंग्रजांवर राग होता. तर राजकीय कारणामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॉर्ड डलहौसीने दत्तक वारसा नामंजूर केला होता आणि संस्थानातील गैरकारभार इत्यादी कारणे पुढे करून त्याने अनेक संस्थाने ब्रिटिश साम्राज्यात विलीन करून घेतली. हा महत्त्वाचा मुद्दा ठरेल. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की धार्मिक कारणे काय ठरली. धार्मिक कारणांमध्ये कंपनी सरकारने भारतात अनेक सामाजिक सुधारणा घडवून आणल्या होत्या, पण या सुधारणांमुळे हिंदू धर्मातील सनातनी मंडळींचे माथे भडकले आणि या सुधारणा म्हणजे आपल्या धर्मावरील आक्रमण होय असा त्यांचा समज झाला. तसेच येथील ख्रिस्ती मिशनऱ्यांनी चालविलेल्या धर्मप्रसाराच्या प्रयत्नांमुळे या समाजाला अधिकच बळकटी मिळाली. भरीसभर इंग्रज सरकारने येथील देवस्थाने आणि मशिदी यांच्या ताब्यातील काही जमिनी काढून घेतल्या, त्यामुळे लोकांच्या असंतोषात आणखी भर पडली. इंग्रजांची नवी शिक्षण पद्धती हे देखील आपल्या धर्मावरील आक्रमणच आहे असे सनातनी हिंदू आणि मुस्लिम नेत्यांना वाटू लागले. त्यानंतर आर्थिक कारणे काय होती ते आपण पाहूयात की ब्रिटिशांच्या आर्थिक साम्राज्यवादामुळे हिंदुस्थानची आर्थिक स्थिती एकदमच खालावली गेली होती आणि इंग्रजांनी हिंदुस्थानची मोठ्या प्रमाणावर आर्थिक लूट चालवलेली होती. हिंदुस्थानातून कच्चा माल ते इंग्लंडमध्ये पाठवत असत आणि तेथील गिरण्या कारखान्यातून तयार झालेला पक्का माल हिंदुस्थानात आणत आणि या व्यापारात हिंदुस्थानातील जनतेचे इंग्रजांनी प्रचंड शोषण चालवले होते. भारतातील गृहोद्योग असेल किंवा हस्तव्यवसाय असेल यांची पुरती धुळधाण उडाली आणि अनेक कारागीर हे बेकार झाले होते. भारतीय जनता नागवली जाऊ लागली. संस्थाने खालसा झाल्यामुळे तेथील सैनिकांवर बेकारीची कुऱ्हाड तर कोसळलीच होती, परंतु इंग्रजांच्या या नीतीमुळे शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत शोचनीय बनली होती. त्यामुळे भारतातली जी जनता आहे त्या जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला होता. आता आपण पाहूयात की लष्करी कारणे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लष्करी कारण मानलं जातं. कंपनी सरकारच्या विशिष्ट धोरणामुळे लष्करातही असंतोष पसरू लागला होता. इंग्रजाच्या लष्करात भारतीय सैनिकांना ही दुजाभावाची वागणूक मिळत असे. भारतीय सैनिकांपेक्षा युरोपियन सैनिकांना अधिक पगार आणि भत्ता मिळत असे. भारतीय सैनिकांच्या बढतीच्या संधी नाकारल्या जात असत.
हिंदी सैनिकांच्या धार्मिक आचारात शिस्तीच्या नावाखाली हस्तक्षेप केला जाऊ लागला आणि त्यामुळे सैनिकातील असंतोषात अधिक भर पडली. आता आपण पाहूया प्रशासकीय कारण काय दिलंय. तर इंग्रजांची प्रशासन व्यवस्था कार्यक्षम होती, पण त्यांनी राज्यकारभार चालवताना वांशिक भेदभावाच्या नीतीचा अवलंब केला. त्यामुळे भारतीय जनता ही दुखावली गेली आणि इनामी जमिनी जप्त करण्याच्या कृतीमुळे जमीनदार सरकारवर रुष्ट झाले. सरकारी नोकऱ्यांमध्ये भारतीयांवर अन्याय होत असे. तत्कालीन कारणांमध्ये आपण पाहूया. याच्यामध्ये सगळी महत्त्वपूर्ण कारणं आहेत की कंपनी सरकार विरुद्ध अशा प्रकारे असंतोष धुमसू लागला असतानाच एक निमित्त मिळून असंतोषाचा भडका उडाला. यावेळी सैन्यामध्ये कोण होते? रॉयल एनफील्ड. तर यावेळी सैन्यात रॉयल एनफील्ड या नावाच्या नव्या बनावटीची रायफल वापरात आणली होती आणि या रायफलीसाठी वापरल्या जाणाऱ्या काडतुसांचा वरील भाग सैनिकांना आपल्या दातांनी तोडावा लागत असे. हे लक्षात घ्या, हे एक अतिशय महत्त्वाचं कारण ठरलेलं आहे. रॉयल एनफील्ड या नावाच्या नव्या बनावटीची रायफल वापरताना त्यावर लावल्या जाणाऱ्या काडतुसाचा वरील भाग सैनिकांना दातांनी तोडावा लागत असे आणि या काडतुसांना गायींची व डुकरांची चरबी लावलेली असे. ही गोष्ट हिंदी सैनिकांना समजल्यावर हिंदू व मुस्लिम या दोन्ही धर्मियांमध्ये असा समज पसरला की आपणास बाटविण्याच्या प्रयत्नांचा हा भाग आहे आणि त्यामुळे ते एकदम बिथरून गेले आणि त्यांनी वरिष्ठांच्या आज्ञांचे पालन करण्यास नकार दिला आणि हे ठरलं होतं सर्वात महत्त्वाचं कारण. आता आपण पाहणार आहोत की या उठावाचा प्रसार कसा झाला. ओके, या उठावाचा प्रसार इसवी सन 1857च्या उठावाची सुरुवात ही लष्करी छावण्यातनं झाली. जर परीक्षेला प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर माहिती असायला हवं की या उठावाची सुरुवात लष्करी छावण्यातून झाली, कारण काडतुसांच्या प्रकरणामुळे मार्च 1857 मध्ये बराकपूर असेल, अयोध्या असेल, डमडम आणि लखनौ येथील हिंदी सैनिक बंड करून उठले आणि त्यानंतर मंगल पांडे, हे एक विशिष्ट नाव आहे, महत्वाचं नाव आहे. मंगल पांडे या सैनिकाने मेजर ह्युसन या इंग्रज अधिकाऱ्यास गोळ्या घालून ठार मारले. मिरजच्या सैनिकांनी मे महिन्यात इंग्रज अधिकाऱ्यांवर हल्ले केले आणि ते दिल्लीच्या रोखाने निघाले. यानंतर उत्तर भारतातील अनेक ठिकाणी क्रांतिकारकांनी सरकारविरुद्ध उठाव केले. काही संस्थानिकांनीही या उठावात भाग घेतला. याच्यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई असतील, दुसऱ्या बाजीरावचा दत्तक पुत्र नानासाहेब, मोगल बादशहा बहादूर शाह, तात्या टोपे, कुंवर सिंह इत्यादी नेत्यांनी क्रांतिकारकांचे नेतृत्व केले आणि क्रांतिकारकांनी काही ठिकाणी इंग्रजांचा पाडाव करण्यात यश मिळवले. सर्वत्र क्रांतीच्या ज्वाला भडकू लागल्या. महत्वाचं लक्षात ठेवा, मंगल पांडे यांनी मेजर ह्युसेन या अधिकाऱ्यास गोळ्या घालून ठार मारले. त्याच्यानंतर झाशीची राणी लक्ष्मीबाई, दुसऱ्या बाजीरावाचा दत्तक पुत्र नानासाहेब, मोगल बादशहा बहादूर शाह, तात्या टोपे आणि कुंवर सिंह इत्यादी नेत्यांनी क्रांतिकारकांचे नेतृत्व केले. तथापि जून महिन्यापासून क्रांतिकारकांची पिछेहाट होऊ लागली. क्रांतिकारकांच्या प्रयत्नात एकसूत्रता नव्हती. म्हणजे अपयशाचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे एकसूत्रता नव्हती. त्यांना देशात सर्वत्र पाठिंबा मिळू शकला नाही. त्यांना योग्य नेतृत्वही लाभले नाही. याउलट इंग्रजांकडे अनेक उत्कृष्ट सेनानी होते आणि त्यामुळे सुरुवातीच्या पिछेहाटीनंतर इंग्रजांनी क्रांतिकारकांवर यशस्वी मात केली. आता इथे अपयशाची कारणे आहेत, ही आपल्याला लक्ष द्यायला हवीत की तुम्हाला इनकरेक्ट किंवा करेक्ट सेंटेन्स ओळखा, यासाठी येऊ शकतो प्रश्न परीक्षेला. पहिलं कारण जे आपलं आहे, क्रांतिकारकांमध्ये समान ध्येयाचा अभाव होता आणि त्यातील प्रत्येकाचा उठाव सामील होण्यामागील हेतू वेगळा होता. त्यानंतर सेकंड आपलं कारण आहे, क्रांतिकारकांच्या प्रयत्नात एकसूत्रीपणा नव्हता आणि त्यामुळे सर्वत्र एकाच वेळी उठाव घडवून आणणे त्यांना शक्य झाले नाही. ओके, आपले फर्स्ट सेकंड दोन कारण झाली. आता आपण पाहणार आहोत आपलं तिसरं कारण की अनेक भारतीय संस्थानिक इंग्रजांशी एकनिष्ठ राहिले. त्यांनी उठाव मोडून काढण्यात इंग्रजांना सहाय्य केले. चौथं कारण आहे, हा उठाव देशाच्या काही भागांपुरताच मर्यादित राहिला. विशेषतः दक्षिण भारतात त्याचा फारसा प्रसारच झाला नाही. पाचवं कारण आहे की भारतातील अनेक जाती जमाती उठावापासून अलिप्त राहिल्या आणि काहींनी इंग्रजांनाच मदत केली. सहावं आपलं कारण ठरलंय, क्रांतिकारकांना योग्य नेतृत्व लाभले नाही. त्यांच्या नेत्यांकडे कर्तबगारी व व्यापक दृष्टिकोन अभावानेच दिसून आला. सातवं कारण आहे, क्रांतीपूर्व पुरेशी जनजागृती करण्यात न आल्याने आणि क्रांतीचे उद्देश सामान्य जनतेशी बांधिलकी साधणारे अशा प्रकारचे नसल्याने क्रांतिकारकांना सर्वसामान्य जनतेचा पुरेसा पाठिंबा मिळाला नाही. आठवं कारण आहे की इंग्रजांना त्यांचे विशाल साम्राज्य, विपुल साधन संपत्ती, प्रगत शस्त्रास्त्रे, रेल्वे, तारायंत्रे यांसारख्या भौतिक सुधारणा इत्यादी गोष्टींचा तर लाभ मिळाला होता आणि त्यांच्याकडे अनेक उत्कृष्ट सेनापती होते, सुसज्ज व प्रशिक्षित सैन्यदल होते आणि त्या जोरावरच उठाव मोडून काढणे त्यांना शक्य झाले. आता या उठावाचे जे परिणाम झाले ते आपण अभ्यासणार आहोत. पहिला परिणाम झाला की या उठावाने ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील राजवटीचा शेवट झाला आणि इसवी सन 1858 मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने कायदा करून भारताचे राज्य कंपनीकडून इंग्लंडच्या सरकारकडे सोपवले. इसवी सन 1858 मध्ये, हे लक्षात ठेवा वर्ष. त्यानंतर दुसरा
परिणाम काय झाला की इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिने 1858 मध्ये एक जाहीरनामा प्रसिद्ध करून, कोणी जाहीरनामा प्रसिद्ध केला होता तर इंग्लंडची राणी व्हिक्टोरिया हिने कधी प्रसिद्ध केला, इसवी सन 1858 मध्ये, की भारतीय जनतेच्या हक्कांचे रक्षण करण्याची, धार्मिक बाबतीत हस्तक्षेप न करण्याची व भारतीयांच्या बाबतीत कसलाही भेदभाव न करण्याची हमी त्यांनी भारतीयाला दिली. तिसरा परिणाम झाला की लष्करातील युरोपियनांची संख्या वाढविण्यात येऊन मोक्याच्या जागांवर इंग्रज अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या. चौथा परिणाम असा झाला की भारतातली आपली सत्ता बळकट करण्यासाठी इंग्रज सरकारने भारतीयात भेदनीतीचा अवलंब करण्यावर जास्त भर दिला. पाचवं कारण ठरलं, या उठावामुळे इंग्रज सरकारने आपल्या कारभारातील उणिवा दूर करण्याकडे आणि प्रशासन अधिक कार्यक्षम बनविण्याकडे लक्ष पुरवले. त्यामुळे इंग्रजी सत्ता ही अधिकच भक्कम बनली. सहावं कारण आहे, भारताच्या राज्यकारभाराची जबाबदारी इंग्लंडमध्ये भारत मंत्री व इंडिया काउन्सिल यांच्यावर सोपवण्यात आली. भारताच्या गव्हर्नर जनरलला व्हॉइसरॉय असे नाव प्राप्त झाले आणि लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हॉइसरॉय बनला. लक्षात राहू द्या, लॉर्ड कॅनिंग हा भारताचा पहिला व्हॉइसरॉय बनला. उठावानंतर अनेक गोष्टी घडल्या, त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत आपण, की इंग्लंडच्या सरकारने ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार आपल्या हाती घेतल्यावर भारतीय प्रशासनात भारत विषयक धोरणात अनेक महत्त्वपूर्ण बदल घडून आले. प्रथम ब्रिटिश शासनाने राज्य विस्ताराचे धोरण थांबविले आणि भारतातली आपली सत्ता मजबूत बनविण्यावर भर दिला. त्याचबरोबर भारतात निरनिराळ्या सुधारणा घडवून आणून भारतीयांमधील असंतोष दूर करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये हे लक्षात ठेवा, लॉर्ड कॅनिंग, लॉर्ड मेयो आणि लॉर्ड रिपन इत्यादी व्हॉइसरॉयनी उदारमतवादी धोरणांचा अवलंब करून भारतीयांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. अर्थात लॉर्ड लिटन सारख्या व्हॉइसरॉयने दमन नीतीचा अवलंब करण्याचाही प्रयत्न केला होता. इसवी सन 1878 मध्ये लॉर्ड लिटनने देशी वृत्तपत्र कायदा संमत करून, लक्षात ठेवा की देशी वृत्तपत्र कायदा हा लॉर्ड लिटनने इसवी सन 1878 मध्ये संमत केला आणि भारतीय वृत्तपत्रांची त्याने मुस्कटदाबी केली. देशात दुष्काळ पडला असता जनतेच्या हालअपेष्टांकडे दुर्लक्ष करून तिच्यावर करांचा अधिक बोज लादला. भारतीयांच्या बाबतीत त्याने पक्षपाती धोरणाचा अवलंब केला. त्यानंतर तिसरा जो परिणाम झाला तो म्हणजे इसवी सन 1861 मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने इंडियन काउन्सिल ऍक्ट संमत केला. इंडियन काउन्सिल ऍक्ट कधी संमत करण्यात आला तर 1861 मध्ये. तो संमत करून भारतीयांना काही सुधारणा देण्याचा देखावा केला आणि अशा स्वरूपाचा आणखी एक कायदा त्यांनी 1892 मध्ये संमत करून भारतीय कायदे मंडळाचा विस्तार घडवून आणला. याच काळात भारतात राष्ट्रवादी विचारांचा प्रसार होऊ लागला. भारतात इंग्रजी शिक्षणाची झालेली सुरुवात आणि त्यायोग्य पाश्चात्य विचारांची भारतीयांना झालेली ओळख यामुळे येथील सुशिक्षित तरुणात राष्ट्रवादी भावना चेतविल्या गेल्या. त्यास इंग्रज सरकारचे वांशिक भेदभावाचे धोरण असेल किंवा राज्यकर्त्यांनी भारतीय जनतेची चालवलेली उपेक्षा असेल, लॉर्ड लिटन सारख्या व्हॉइसरॉयने अवलंबलेली दमन नीती, भारतीय जनतेत होऊ लागलेली जागृती इत्यादी कारणांची जोड मिळाली. इंग्रजी भाषेच्या माध्यमांमुळे विविध प्रांतातील लोकांना परस्परांशी संपर्क साधणे शक्य झाले. त्यातूनच हिंदी राष्ट्रवादाचा उदय होऊ लागला. त्याची परिणती 1885 मध्ये भारतीय राष्ट्रीय सभेच्या काँग्रेसच्या स्थापनेत झाली. भारतीयांची एक राष्ट्रव्यापी संघटना जन्मास आली. तर हे झाले उठावाचे परिणाम. तर आपण 1857 चा उठावाचे प्रमुख कारणे, परिणाम, अपयशाची कारणे, उठावानंतर काय झाले, त्याच्यानंतर उठावाचा प्रसार कसा झाला, सगळं काही या लेक्चर मध्ये अभ्यासलेलं आहे आणि हे मी तुम्हाला विदिन 15 मिनिट्स 15 मिनिटांमध्ये मी तुम्हाला महत्त्वपूर्ण मुद्दे तुमच्या समोर मांडलेले आहेत. काही खूप मोठे मोठे लेक्चर घेण्यात काही पॉइंट नाही. महत्त्वाची माहिती कमीत कमी वेळात तुम्हाला मिळाली तर तुम्ही सुद्धा ती ग्रहण करू शकता. तुमची कॅपॅसिटी राहते तेवढी ऐकण्याची. जास्त मोठे लेक्चर्स केल्यानंतर तुम्ही सुद्धा बोर होऊन जाता कोणत्या तरी एका पॉइंटला. सो माझा उद्देश हाच आहे की कमीत कमी वेळात जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. आणि आपण याच्या अगोदर मोगल साम्राज्य असेल, त्याच्यानंतर बहमनी विजयनगर साम्राज्य असेल, मराठा सत्ता असेल, याच्या रिलेटेड मी काही लेक्चर्स अपलोड केले आहेत. सो मिडायवल हिस्ट्री संदर्भात मी सगळे लेक्चर्स अपलोड केलेले आहेत. आणि आता आपण आधुनिक भारताच्या इतिहासाला सुरुवात केलेली आहे. प्राचीन भारताच्या इतिहासा रिलेटेड पण मी लेक्चर्स अपलोड करणार आहे. सो स्टे ट्यून विथ आवर MPSC UPSC कट्टा चॅनल. इंग्लिश साठी इंग्लिश मास्टरचा चॅनल आहे आपला, तिथे जाऊन तुम्ही इंग्लिश कम्युनिकेशन स्किल, ग्रामर रिलेटेड लेक्चर्स तिथून तुम्ही अभ्यास करू शकता. सो स्वतःची काळजी घ्या. टेक केअर ऑफ युअर फॅमिली. स्टे हेल्दी, स्टे हॅपी अँड टेक केअर. बाय बाय. थँक्स.